विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण बादली बकेटचे चित्र एकदम सोप्या पद्धतीने कसे काढायचे ते मी इथे शिकवणार आहे। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेसाठी बकेट बादलीचं चित्र तुम्हाला काढावंच लागतं। त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। काही ट्रिकचा उपयोग करून इथे मी बादलीचं चित्र तुम्हाला काढून दाखवणार आहे। आता इथे पहा, मी HB पेन्सिल्स घेतलेले आहेत। या पेन्सिल्स वेगवेगळ्या कंपनीच्या आहेत। तुम्ही कुठल्याही कंपनीची HB पेन्सिल इथे वापरू शकता आणि रेखाटनासाठी HB पेन्सिलच तुम्हाला वापरायची आणि खोड रबर। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही वस्तू काढण्याआधी ती वस्तू कुठल्या मूळ आकारात बसते हे आपण जाणून घेतलं पाहिजे। आता बकेट काढण्यासाठी आपल्याला आधी एक आयत घ्यावा लागेल। तो आयत उभा असेल, त्याची लांबी रुंदी, ती बादली किती रुंद आहे किती उंच आहे त्या प्रमाणात आपल्याला घ्यायची आहे। आता बरेचसे विद्यार्थी मला विचारतात, बादलीची उंची किती सेंटीमीटर असावी, रुंदी किती सेंटीमीटर असावी। आपल्याला बादलीची उंची ही अंदाजे घ्यायची आहे आणि त्याच्या प्रमाणात रुंदीचं प्रपोर्शन घ्यायचं आहे। विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला सेंटीमीटरमध्ये मोजून घेता येणार नाही। पहा, मी एक आडवी रेषा घेतली या पेपरच्या बाजूला समांतर आणि तशीच एक आडवी रेषा घेतली पेपरच्या या बाजूला समांतर आणि उभी रेषा घेतोय पेपरच्या या बाजूला समांतर आणि इकडे एक उभी रेषा घेतोय पेपरच्या या बाजूला समांतर। आता तुमच्या लक्षात आलं असेल, पहा हा आयत तयार झालाय। आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या मापाच्या असतात, सारख्या लांबीच्या असतात या पद्धतीने। आता इथे मी कुठेही पट्टीचा स्केलचा वापर केलेला नाही। तुम्ही देखील या पद्धतीनेच चित्र काढायचं आहे। वस्तुचित्र, स्थिर चित्र आणि मेमरी ड्रॉइंग या दोन विषयासाठी तुम्हाला तांत्रिक साधनाचा उपयोग करता येणार नाही। ही एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे। आता असा आयत तयार झाल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर थोडी याची काय करू आपण, उंची थोडी वाढवूया या पद्धतीने। आता याचा एक भाग करतोय पहा मी। हा जो भाग आहे तो बादलीचा गळा आपल्याला तिथे काढायचा आणि हा एकदम पायाचा खालचा भाग। आता पहा, इथे मी एक लंबगोल काढतोय पहा, जो आपल्याला बादलीचा गळा म्हणून दाखवायचा आहे या पद्धतीने। या पद्धतीने तो लंबगोल असा असा किंवा हे असा नकोय, हे चुकीचे आहे, तर तो अशा पद्धतीने यावा, काढावा। विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेलं मी आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक तयार केलेलं आहे। याच्यामध्ये 262 पेक्षा अधिक QR कोड आहेत। त्यातील QR कोड स्कॅन केल्यानंतर त्याचा व्हिडिओ लागतो आणि पुस्तकातील घटक व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने मी शिकवतो। हे पुस्तक आता इंग्रजी भाषेत देखील उपलब्ध आहे। हे पुस्तक जरूर वापरा आणि चांगल्या प्रकारचे मार्क या परीक्षेमध्ये मिळवा। तसेच दुसरा पेपर मेमरी ड्रॉइंग या पेपरसाठी उपयुक्त पुस्तक स्मरणचित्रे रंगवा, रंगकामाच्या प्रॅक्टिससाठी हेही पुस्तक अत्यंत उपयोगी आहे। हे सगळे पुस्तक आपण
घ्यावेत, म्हणजे या परीक्षेत आपल्याला त्याची मार्गदर्शक म्हणून वापर करता येईल, उपयोग होईल. पहा, आता हा लंबगोल झाल्यानंतर आपल्याला या आयतापासून आतमध्ये काही अंतरावर एक मार्किंग केली मी. त्याच अंतराची मार्किंग या बाजूला करायची. दोन्ही अंतर सारखे आहेत. आणि इथे तुम्ही पट्टीचा वापर असा करू शकता. पहा, मी इथं पट्टी लावली पहा अशी, आणि इथे एक रेषा काढली, डॉटेड रेषा काढल्यात पहा अशा, आणि त्या फक्त आपण नंतर हाताने जोडणार आहोत. म्हणजेच आपल्याला हे काम कसं करायचं आधी सोपं करायचं. पहा, इथं जोडली मी, त्याच्यानंतर इथं जोडली पहा, या पद्धतीने. आता इथे एक मोठा लंबगोल काढायचा आहे या पद्धतीने. आणि पुन्हा खाली एक अर्धगोल काढायचा या पद्धतीने. आता याला पॅरलल इथं रेषा काढायची. यामध्ये जेवढं अंतर सोडलंय तेवढंच अंतर इकडे सोडून अशीच पॅरलल रेषा इकडे काढायची. पहा, आता हा मधला भाग मी खोडतोय. आता ही बादली उलटी करायची अशी, आणि आपल्याला चेक करायचंय कुठे चुकलंय. पहा, इथे हा भाग थोडा खाली घ्यावा लागेल, हा थोडा वर घ्यावे लागेल. त्याच्यानंतर हा एकसारखा करून घ्यावा लागेल अशा पद्धतीने. आता ही बादली बरोबर आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं बादलीचं मेन स्ट्रक्चर तयार झालंय. हे पहा, याला मी थोडं ठळक करतो. हे पहा, मेन स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर आता पुढची कृती महत्वाची आहे. आता हा जो ओव्हल शेप आहे, लंबगोल आहे, याच्या बाहेर आपल्याला, आता हे मी काय करतोय, थोडं इरेज करतोय. आता तुमच्या लक्षात आलं असेल पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आयताचा आधार घेऊन हे बादलीचं चित्र काढतोय. या आयताच्या बाहेर आपण गेलेलो नाही. आता जो लंबगोल येणार आहे तो याच्या बाहेर येणार आहे या पद्धतीने, आणि बरोबर याला थोडं अंतर सोडून पॅरलल समांतर हा लंबगोल काढायचा आहे या पद्धतीने. आता लंबगोल काढल्यानंतर इथे थोडं जास्त अंतर सोडून या बादलीचा काठ काढायचा आहे. म्हणजे तशी एक गोल वक्र रेषा जर आपण काढली याच्या कडेने, हाफ अर्धीच काढायची, पूर्ण लंबगोल काढायचं नाही. आणि याला हे जोडलं, असं इथे हे जोडलं तर पहा बादलीचा वरचा काठ तयार झाला अशा पद्धतीने. आता आपल्याला हे बाकीचं जे नको असलेलं काम आहे ते इरेज करायचंय, खोडायचंय या पद्धतीने. या पद्धतीने पहा, आता ही जी वस्तू आहे याला डस्टबिन म्हणतात. पहा, काही वेळेस पहिल्या परीक्षेला किंवा दुसऱ्या परीक्षेला म्हणजे एलिमेंटरीला किंवा इंटरमिजिएटला अशा प्रकारचं भांडं देखील मांडतात. पहा, ज्याला कडी नसते, हँडल नसतं, तर हे डस्टबिन
जर अशा पद्धतीची वस्तू मांडली तर हे डस्टबिन असं काढायचं. आता याला आपल्याला कडी काढायची आणि मग कढीसाठी जो कान असतो पहा, कढीसाठी जो कान असतो तो आपण काढूया. त्याआधी ही जी रेषा आहे थोडी डार्क करूया. हे पहा, आता कान काढणं एकदम सोपं आहे. पहा, या रेषेला या बाजूला काय करायची, एक उभी रेषा काढायची समांतर, हिला दुसरी उभी समांतर काढायची आणि इथे एक आडवी रेषा काढायची. या पद्धतीने एक उभी रेषा, हा झाला कान. इथे थोडासा गोल काढायचा आहे आणि या बाजूला अशी ही कडी येणार आहे. या पद्धतीने थोडं मी तो जो पेपर आहे तो मला पाहिजे तसा फिरवतो. तुम्ही देखील फिरवू शकता या पद्धतीने. आता ही बकेट आपण काढली. आता याची पडछाया, सावली काढायची. पहा, जर प्रकाश या बाजूने आला तर सावली इकडे पडणार आहे आणि प्रकाश लाईट या बाजूने आला तर सावली इकडे पडणार आहे. आपण समजूया प्रकाश या बाजूने आलाय तर सावली पहा इथून अशी या बाजूला जाणार आहे, अशी या पद्धतीने. इथे सावली गडद असणार आहे, डार्क असणार आहे आणि पुढे सावली विरळ फिकट होणार आहे. अशा पद्धतीने हे बादलीचं चित्र आपण पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरही करा. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. बादलीचं रेखाटन करणं किती सोपं आहे हे देखील तुम्हाला आज इथे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल. या पद्धतीने आपण कृती करावी. पुढचा भाग जो आहे त्याच्यामध्ये आपण मग कसा रेखाटायचा आहे सोप्या पद्धतीने त्याचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत. धन्यवाद.